साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। भुईबावडा येथील परीक्षा केंद्रावर झालेल्या कॉपी प्रकरणाचे पडसाद वैभववाडी पंचायत समितीच्या मासिक सभेत उमटले। या प्रकारामुळे वैभववाडी तालुक्याला कलंक लागलाय। या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींना बडतर्फ करा अशी मागणी करण्यात आली आहे। आजच्या सभेत नेमकं काय घडलंय पाहूया। या विषयाच्या अनुषंगाने अद्यापही माहिती होतं साहेबांना, पण जेव्हा मी दुसऱ्या दिवशी 20 तारखेला व्हिडिओ साहेब आणि एकत्र मिळून जे केंद्रामध्ये आता साहेबांच्याकडे दिलेले जाते की या संदर्भात आम्हाला पूर्णपणे गोपनीयतेमध्ये ठेवलेलं होतं मंडळाने। मग त्याच्याशी विचारणा केली बोर्डाने। ठीक आहे, बोर्डाचं गोपनीयता ठेवलं होतं। ज्या दिवशी प्रकरण बाहेर जे कळालं, जर तुम्हाला कळालं की बाहेर आता प्रकरण कळतं, त्या तुम्ही का व्हिडिओ साहेबांना किंवा पंचायत सदस्यांना काय सांगितलं साहेब? त्या दिवशी मी मला सांगा, बाहेर ज्यावेळी बाहेर कळतं तुम्हाला बोर्ड म्हणते की तुम्ही सांगू नका, गोपनीयता ठेवा, तुमच्या लेवलला तुमची कारवाई चालू आहे। ज्यावेळी कळालं की हा प्रकरण बाहेर पेपरला येणार किंवा मीडियामध्ये हे सगळ्यांना माहिती, त्यानंतर चर्चा का नाही झाली? ज्या दिवशी साहेब 19 तारखेला केंद्र पुनर्रचित करण्यासंदर्भात आम्हाला संपूर्ण 19 मे ही बातमी आम्हाला त्या दिवशी समजली। तिथे हा विषय काय माहितच नसेल, कारण शिक्षण विभागाला काय कळलंच नाही कुठल्या गोष्टी। आजची परिस्थिती एवढी गंभीर आहे की हा एवढा मोठा विषय चालू आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विषय गेला आहे आणि एवढी वैभव तालुक्याची जी बदनामी झाली आहे, अक्षरशः तालुक्याला कलंक शिक्षण विभागाला लागेल असा हा विषय आहे। साधा विषय नाही, त्यामुळे तसाच राज्यामध्ये नीट परीक्षेच्या बाबतीत काय झाला विषय झाला त्याच्यापेक्षा गंभीर विषय एक शिक्षक पेपर लिहून देत असते, पण चौकशीमध्ये तुमच्या काय वैद्य होती म्हणजे अशी बातमी जर पेपरला आले की त्या गुरुजींनी पेपर लिहून दिले, या सर्व विषयाची सभापतीमध्ये गंभीरपणे चौकशी झाली पाहिजे। आणि जे दोषी त्या केंद्रावर कोण होतील, पर्यवेक्षक कोण असतील, त्यामध्ये जे दोषी असतील त्या केंद्रावरील सर्व त्या सर्वांना पाठीशी न घालता म्हणजे कोणी की त्या निपक्षपणे चौकशी होऊन त्याची पूर्णपणे त्यांना फौजदारी गुन्हे दाखल करा त्यांच्यावर, आणि त्यानंतर त्याला सेवेतून सोडतात बघा। एवढी त्यांची गंभीर गुन्हा आहे हा साधा गुन्हा नाही, कारण तालुक्यासाठी सगळ्यात एकदम बोगस काम शिक्षण विभागाकडून झालं दिसलं असं वाटतं आम्हाला। कोकण बोर्डामध्ये लातूर पॅटर्न वैभव पॅटर्न राबवायचं कोकण विभागामध्ये शिजवलेला प्रथम असतो, पण आज ही परिस्थिती परत मीडियामध्ये गेलंय त्याच्यावरून संपूर्ण मी कॉपी करूनच हे विद्यार्थी कोकण विभागापर्यंत माहिती काय असं वाटायला त्याच्यामुळे बाकीच्या विद्यार्थ्यांना आणखी ज्यांचे पालक आवरावर मेहनत करून त्याला शिकवत आहेत त्यांनी काय याच्यावर करायला, जे नेते शिक्षक आहेत वर्षभर त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षक संघटना तयार करणार आणि मग तिथे एक रॅकेट बनणार आणि त्यातूनही प्रसिद्धी निर्माण झाली। संघटनामुळेच करतात, राज्याचं वगैरे आम्हाला काही गेलेलं नाही, वैभवडीच आणि संघटना दोन्ही जी बदनामी झाली त्यावर अजिबात सोडणार नाही। किती कारण आम्ही पालकमंडळी जाऊन बसलो, सगळे पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य। शिक्षण विभागाने दुर्लक्ष केलं, त्यांनी पाठीशी घातलं असं माझं ठाम नाही साहेब। जेव्हा सर तुम्ही स्ट्रिक्ट राहिला सर परीक्षा काळात पण किंवा आता याच्या 19 मेला झालं तर तुम्ही स्ट्रिक्ट राहिला सर हे सगळं बाहेर आलं। आणखी साहेब या संदर्भात माझं कार्य सांग, मी परिरक्षक होत्या संपूर्ण 10वी-12वी साठी 5 सेंटर होते, पनसगाव, कासारडे, खारेपाटण। चौकशी करायची असेल तर ती चौकशी होऊ शकली पाहिजे आणि या सर्वांना तुम्ही तुमचा अहवाल काय तयार केला त्याच्यावर गुन्हे दाखल करून याच्यामध्ये कोण दोषी आहे तुम्ही तुमचा अहवाल तयार करा। मी आवाज साहेब दिले सादर केलेला सभागृहाच्या मागणी करा आणि ठराव
समिती स्थापन झाली सर, हा. जिल्ह्यामध्ये समिती स्थापन झाली. त्या झालेल्या समितीला तुम्ही पूर्ण कोऑर्डिनेट करायचा, हा पूर्ण अहवाल आहे. हो हो पूर्ण तुम्ही करायचे, कारण जर त्यांना 26/4 रोजी त्यांना मेल गेला कोणाला केंद्र प्रमुखांना हो 16/4/2026 हो तुम्हाला 19 मेल एवढं लेट का कळालं? आम्हाला सांगतो ना साहेब, मला तिकडून नाही, नाही, कुठले नाही, केंद्रावरती जर मेल 1 महिना आधी जातोय, तुम्हाला लेट का कळालं? 16 एप्रिलला त्यांना बोलवलं 14 रत्नागिरीला. तारखेला त्यांना मेल आला त्या मुख्यालयावर. 16 एप्रिलला. 16 एप्रिलला त्यांची सुनावणी, म्हणजे तिथे चौकशीला बोलवलं. पण तुम्हाला ती खबर नाही कशी काय? नाही साहेब सांगताना शेवटी सुद्धा वाचा ना साहेब, ती शेवटी एक प्रॉब्लेम आहे. म्हणजे आम्हाला पूर्णपणे याची माहिती बोर्डाने वगैरे करून आम्हाला ओपन आतमध्ये येतील कशी तुमची? आज त्या संदर्भात साहेब, त्याची सीसीटीव्ही फुटेज काय? मुख्याध्यापकांच्याकडे ती आहे. चेक झाली, तुम्ही चेक केला? नाही चेक केली. अहो, तुम्ही गटशिक्षणात म्हणून ह्या सगळ्या माहिती घ्या ना, तुमचा घेतो आवाज म्हणतो करा. केंद्रामध्ये आहे त्यांच्या. ही जी चौकशी लागेल आम्हाला ही तुम्हाला उत्तरे नको, काय होईल ती चौकशीवरून होईल. त्यामध्ये ही चौकशी जी झाली की 15 दिवसामध्ये जर रिपोर्ट आम्हाला येते पंचायत समोर समजलं पाहिजे चौकशीचा होईल ते. कारण त्यात मग 6 महिने लागतात, 2 महिने लागतात, असं चौकशी इमिडिएटली चौकशी झाली पाहिजे या विषयाची. समजा सभागृह आज ती कमिटी आलेली आहे जिल्ह्यावरून तपासणीसाठी. आज आता कालच्या माहितीत असं कळत आहे की परीक्षा मंडळाने माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र दिलं चौकशीचं आणि 2 दिवसात अहवाल पाठवून त्याला दिलं होतं, पण त्यांनी अद्याप केलं नाही. आज तुम्ही म्हणताय की आज ते आले, आज आली. मग त्यांच्याकडून का दिले होते चौकशी? माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांकडून चौकशी दिले का होते? हो आणि परीक्षा मंडळ पण 2 दिवसात चौकशी करून पाठवा. असं कसं हा? तुम्ही इथे साहेब, म्हणजे जिल्हाधिकारी साहेब, हो. कारण त्यांच्या कुठे आम्हाला गालबोट लावायचं नाही. हो. त्यामुळे सुरुवात आपल्या तालुक्यात होता कामा नये असल्या गोष्टी. आणि साहेब, साहेब कोण याच्या मागे जर असेल ते तुम्ही शोधून काढा ना. तुम्ही ह्यामधलं सत्य बाहेर काढा, आमचं हे म्हणणं आहे. तुम्ही तुमचा गट शिक्षण विभाग किंवा तुमचे मराठी माध्यमाचे शिक्षक तिथे सुपरवायझर नव्हते, हे सगळे हायस्कूलचेच आहे, हायस्कूलचे हे सगळे माध्यमिकचे आहे. बरोबर. पण आपल्या तालुक्याचं नाव खराब झालंय का? त्यामुळे तुम्ही सत्य परिस्थिती शोधून काढा, आम्हाला ज्या विषयानुसार सर हे रत्नागिरी करून करा. तरी पण त्याच्यावर जिल्हा परिषद शिक्षक समितीने ते सगळं अध्यक्ष बघणार बघणार. हो. पण काहीतरी इथे चौकशी करताना त्यांनी इकडे तिकडे केलं तर त्याच्यासाठी तुमची चौकशी महत्वाची आहे. हो. तुम्ही असं ते पेपर कोण बाहेर होता, कोण लिहित होता? आणि एवढं सांगतो साहेब, मला चौकशीसाठी कुठल्याही प्रकारचं निवेदन दिले नाही. प्रत्यक्षात जाऊन ऐका ना साहेब, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तालुक्याला बोललेलं बक्षीस नाही. म्हणतोय आणि ते तुमचे असले प्रकार आहेत. आम्ही काय तर करायचं? तुम्हाला या त्या सर्वांची चौकशी करून अहवाल तयार करण्याचा अधिकार आहेत ना? हो. आहेत का नाही? हो. तुम्हाला आहेत ना अधिकार? मग तुम्ही ते करा. तुम्ही सत्य परिस्थिती काय ते बरं समजा साहेब, ना. अजून एक गंभीर काय माहिती, 27/4 परत मिळेल. दुसरी एक चौकशी झाली. मग चौकशी होईपर्यंत तुम्हाला साहेब तुम्हाला कसं माहित सांगितलं नाही नाही? कशीला तालुक्याच्या बरं, ते पेपर तुमच्या ते सांगतो साहेब, ही मागणी आमच्यापर्यंत पोहोचलेली नाही. शिक्षण विभागाला सगळं अहो, तुमच्यापर्यंत साहेब पोहोचले नाही म्हणतात. ते पापाचं जे काय केलं ते गुंडाळून तुमच्या हातात झालं नाही ते, हो साहेब. आणि तुमच्या हाताने गेले ते पुढं. तुमच्या हातात फोडतात म्हणजे काय? ह्याचा तुम्ही विचार करा ना. समजून घ्या. हा? म्हणून त्यात आम्ही काय तुम्हाला होतं? मागच्या वेळेस बोललो साहेब, strong तुमच्याकडे जे राहा. आणून ते पॅक करून पेपर दिले त्यात काय होतं? सत्य होतं, असत्य होतं. आणि त्यामुळे तुम्ही आता चौकशी करायला नको करायची. पॅकिंग आलेली आहे का आतमध्ये बघत बसणार? तुम्ही काय साहेब, केलं? माझं कार्य तुम्हाला सुरुवातीच बोललो की जे आलेले उत्तर कारवाई झाली पाहिजे. त्या संस्थेला पण आपण कळवलं पाहिजे ना. हे जे दोषी शिक्षक आहेत ते संस्थेचे आहेत, त्या संस्थेला पण कळून त्यांना ते बडतर्फ झाले पाहिजे. हे सगळे शिक्षक काय मागच्या वेळेस होतं का? केंद्राचा result टॉपला लावायचा होता कसं काय? असा काय त्यांचा असं आज कसं मला काय सांगा. नाही? नाही, त्या शिक्षकांचा माइंडसेट असा होता का केंद्राचा आपल्या बाबा रिझल्ट टॉप लावायचा. हा सुद्धा विषय साहेब माझ्यापर्यंत आलेला नाही आहे. नाही, ऐका ना साहेब, आम्ही तुम्हाला दोषी धरत नाही किंवा आम्ही तुमच्यावरती हे करत सुटून उडवत. आमचं म्हणणं एकच आहे की हे 2 वेळा चौकशी होते, तुम्हाला त्या गोष्टी सांगितल्या जात नाही आणि तुम्ही त्या शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी